नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, शनिवारी करा हनुमान चालीसा पठण, ज्यामुळे आपले सर्व दुःख होतील दूर। चला तर मग जाणून घेऊयात। पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील। हिंदू धर्मात दररोज कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा केली जाते। शनिवार हा हनुमानाला समर्पित आहे। या दिवशी पवनपुत्र हनुमानाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं। हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी लोक विविध उपाय करतात। असं मानलं जातं की या दिवशी देव आपल्या भक्तांवर विशेष कृपा करतात। हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी लोक शनिवारी हनुमान चालीसाचे पठण करतात, परंतु याशिवाय इतरही अनेक ग्रंथ आहेत ज्याचे वाचन केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात। शनिवारी हनुमान चालीसाचे पठण करण्याचे विशेष फायदे आहेत। असं म्हटलं जातं की हनुमान चालीसाचे पठण केल्याने शत्रूंवर विजय प्राप्त होतो। अनेक वेळा लोकांना तुमच्या प्रगतीचा आणि यशाचा हेवा वाटतो, लोक तुमच्या विरुद्ध कट रचतात। अशा वेळी हनुमान चालीसाचे पठण केल्याने शत्रूपासून संरक्षण होते। माणसाने 21 दिवस एकाच ठिकाणी बसून हे पाठण करावं। हनुमान बाहूकचे पठण रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी खूप चमत्कारी आहे। सांधेदुखी, वात, डोकेदुखी, घशाचे आजार यासारख्या समस्यांनी नेहमी त्रास होत असेल तर हनुमान बाहूकचा पाठ 26 किंवा 21 दिवस भांड्यात पाणी घेऊन करावा। पठण झाल्यानंतर किंवा केल्यानंतर भांड्यात ठेवलेलं पाणी प्यावं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ताजे पाणी घ्यावे। असं केल्याने शरीरातील सर्व आजारांपासून आराम मिळतो। मंत्र। हनुमान मंत्राने भूत किंवा अंधाराची भीती असलेल्या लोकांच्या मनातील भीती दूर होते। रात्री झोपण्यापूर्वी हात पाय कान नाक धुवून 108 वेळा हनुमंते नमः चा जप करा। नाम जप केल्यानंतर खऱ्या मनाने हनुमानाची पूजा केल्यानंतरच झोपावं। शबर मंत्र। हनुमानजींना शबर मंत्र हा अत्यंत सिद्ध मंत्र मानला जातो। असं मानलं जातं की या मंत्राचा जप केल्याने हनुमानजी भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करतात। या मतांचा जप केल्याने जीवनातील संकटे आणि संकटे चमत्कारितरित्या संपतात। हनुमानजींचे अनेक शबर मंत्र आहेत। वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळे मंत्र जपले जातात। हे शबर मंत्र तुम्हाला यूट्यूबवरती तुम्ही सर्च केल्यानंतर येऊन जातील, जेणेकरून तुम्हाला त्या मंत्राचा जप करता येईल। तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, परिवाराला शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।